जे आपण खातो त्याला बॉयलर म्हणतात. पाश्चात्य नाव, विदेशी संकल्पना. अगं, not everything which comes from west is bad. मग मी कुठे म्हणतेय पाश्चात्याकडून आलेल्या सगळ्याच गोष्टी वाईट असतात म्हणून. हो, पण आपण घरातल्या घरात बोलतानाही अशी इंग्रजी फटफटायला लागली की नंतर मग माणसाने काय समजायचं? हे मला सांग, इज इंग्लिश बॅड? नो, मग युअर इंग्लिश इज it can't be. Why? Because my primary education is not from that English medium school. Even I have done my primary education in my mother tongue. Mother tongue or mother's tongue? My mother's tongue is my mother tongue. Mother tongue and mother's tongue are two different concepts. How come? Mother's tongue is about language. No, it's about dialect. Whatever. And a mother tongue is about language. The first language which teaches you to read and write. But when government officers ask us about our mother tongue, that time they insist on saying in which language our mother speaks. That is a wrong practice. Please elaborate. Elaborate म्हटलं तर suppose my wife is from Karnataka. I am not from Karnataka. I know, but suppose you are from Karnataka. Are you interested in any Karnataka lady? हाँ? नहीं माधवी जी, मैं तो आपको सिर्फ एग्जाम्पल दे रहा हूँ. सुनिए, अगर मेरी पत्नी कर्नाटक की होती, हाँ, तो वो कन्नड़ में बात करती. तो क्या मेरे बेटे की भी मातृभाषा कन्नड़ हो जाती, जो उसने कभी बोली नहीं, पढ़ी नहीं और लिखी भी नहीं हो? I don't know. मतलब Now how can I say what your Karnataka wife or her son speaks when I don't know them? माधवी जी, You have never told me about this affair. मेरे जो कुछ भी अफेयर थे वो मैंने शादी से पहले ही आपको बताए थे. But you have never told me about this Karnataka lady. जो कभी था ही नहीं उसके बारे में मैं आपको क्या बताऊं? Did this affair happen after our marriage? अरे माधवी जी बस. Or is it a recent affair? ये शादी से पहले वाला अफेयर नहीं, शादी के बाद का भी नहीं, रिसेंट भी नहीं और भविष्य का भी नहीं है. अरे मैं तो आपको सिर्फ कल्पना करने को कह रहा था. इसका मतलब आपकी कल्पना में कोई कर्नाटकी लेडी. मेरी कल्पना में और सच्चाई में एक ही स्त्री है, वो आप है. शादी से पहले भी आप थी, शादी में भी आप ही थी, शादी के बाद भी आप, आज भी आप है और कल भी आप हो. कल भी? बिल्कुल. और परसों? जब तक आप हो आप सिर्फ मेरी, सिर्फ मेरी. ये बात तो सच है. मैं सिर्फ आपकी, पर आपकी मेरे सिवा भी कोई और दूसरी हो सकती है. अरे जवानी में आपके सिवा किसी और को चाहा नहीं, तो बुढ़ापे में क्या चाहूंगा? मतलब मैं बूढ़ी हो गई हूँ. अरे नहीं माधवी जी, मैं बूढ़ा बन चुका हूँ. और मैं? आप तो अभी तक जवा हो. झूठ मत बोलो. अरे सच में, अगर कोई आपको बूढ़ी कहे ना तो उसके आंखों का इलाज करना पड़ेगा. अगर मुझे कोई जवा कहे तो उसके दिमाग का इलाज करना पड़ेगा. मैं पागल हूँ, मेरी दिमागी हालत खराब हो गई आपके प्यार में पागल. इसलिए आज भी मुझे उतनी ही खूबसूरत, हंसी और जवा लगती. क्या कहते हो? जी बिल्कुल. और मेरी जहर भी तुझे मालूम नहीं, वो अभी तक है हंसी और मैं जवा, तुझ पे कुर्बान मेरी जान, मेरी जान. आपकी आवाज माशाल्लाह आज भी उतनी ही स्वीट है. ये आपकी गलती नहीं, आपके कानों की गलती. अरे नहीं माधव जी, आपकी आवाज ना आज भी उतनी ही स्वीट है जितनी कॉलेज के दिनों में हुआ करती. कौन से कह रही हो? मन की बात और है. तो वो क्या कहता है? जब मैंने ये गाना अपनी कॉलेज में पहली बार सुना था तब ये गाना अच्छा लगा था, पर इतना नहीं भाया था जितना आज गा रहा है. क्या है माधवी जी, ये तो बूढ़े का गाना है, आज का हम उम्र गाना है, इसलिए आज वो ज्यादा अच्छा है. सच तो ये है जी कि आज आपने ये गाना मेरे लिए गाया था. उस वक्त न जाने किसके लिए गाया था. मुझे भी याद नहीं.
कैसे याद रहेगा? इतनी सारी लड़कियां जो दीवानी थी आपकी आवाज में। अरे देवा, और आप भी ना हर बार किसी नई लड़की के लिए गाना गाते थे। कोई भी प्रोग्राम हो, कंपटीशन हो या पिकनिक, आप गाना गाते थे किसी लड़की को सामने देख रही। काहीतरी बरोबर नको. कभी कभी तो वो लड़कियां भी बिगड़ जाती थी और कभी कभी कुछ लड़कियां आपको दर्द भी दे जाती थी। असं फारसं घडतच नाही. अच्छा, हा. हमारे सेकेंड ईयर की पिकनिक याद है आपको? अंताक्षरी में हर एक गाना आप सुरेखा को देख देख के गा रहे थे और सुरेखा ने थाम लिया उस बेंचो वाले का हाथ। फिर जब पिकनिक से कॉलेज लौटे तो आप घर जाने के लिए तैयार नहीं थे। आपका लव से पहले ही ब्रेकअप जो हो गया था। हे मग तुम्ही चौघांनी मला घरी आणत सोडलं. मैं उन तीनों को लेके तुम्हें घर छोड़ने आई थी। ओ, म्हणजे तू तेव्हापासून प्रेम करायचीच माझ्यावर. लोकल। अरे मैं तो फर्स्ट ईयर से ही आप पे फिदा थी। वो तो आप थे जिसका ध्यान मेरी और आता ही नहीं था। आप औरों के पीछे और मैं आपके पीछे। लेकिन ना मुझे विश्वास था एक दिन इन तुम सबसे पक जाओगे और फिर मैं तुम्हें पकाऊंगी। आई मीन पकडूंगी। बरं आहे बरं आहे. हे पण तू कबड्डी खेळायचीस का ग? क्यों? नाही, तुझी पकड एवढी घट्ट होती, तुला कबड्डीत घेतल्याशिवाय माझ्याकडे काही पण नाही. आणि एका अर्थी ते बरंच झालं. माझे डोळे उघडले आणि एका छान भावभाषा मी स्वतःला केली. त्यानंतर मी कोणाकडे बघितलंच एकदा माझे झाल्यावर दुसरीकडे बघायची हिंमत होती का? नाही ग. त्यानंतर मला कोणीच आवडले नाही. आवडली नाही म्हणून काय सांगता? हिंमत नव्हती म्हणून सांगा. हे नाही नाही, त्यानंतर मला कोणी आवडलीच नाही. अच्छा, हा. थर्ड इयरला असताना स्नेहा? काय ते स्नेहा? त्या स्नेहाचा फक्त स्नेह होता. बाकीच्यांचा काय देह होता? काय म्हणतेस का? एमी पार्ट 1 ला असताना डॉली बरोबर सिनेमाला कोण गेलं होतं? डॉली बरोबर तिनं फोर्स केलं म्हणून ग. पण मला चकवून गेला होता. मग फायनल इयरला असताना साहित्य संमेलनाला कोण गेलं होतं? अगं 3 दिवस मी नव्हते ते बरोबर. सांगतो थांब. साहित्याचं काय झालं माहितीये ते नव कवयत्री नूतन मांडरेकर कुणा बरोबर होती हो? हे माहित आहे तुला? हो? मग त्याच वेळी काय नाही विचारलंस? कशाला? अगं म्हणजे गैरसमज दूर झाला असता. माझा गैरसमज नव्हता, मला पक्की खात्री होती. असं? हा, मग तुला काहीच वाटलं नाही? माहित होतं काय? काहीही झालं तरी बैल शेवटी गोठ्यातच येणार. ए! मी बोल. हो, मग तू ना तू तू त्या म्हशीसारखी होतीस. होते ना? हा. आत्ता आहे का? आता म्हणजे तशी आता नाहीस. हे पण बैल व म्हैस एकत्र. अहो शेवटी दोघं गोठ्यातच राहतात ना. अगं, पण बैल व म्हैस हे दोन वेगळे प्राणी आहेत ना. हा? इंटरकास्ट नाही. अरे, तरी बैल व म्हैस मला सांगा, मी त्यावेळेला थोडीशी गाडी होती थोडी. म्हणजे म्हैसच होते. हा. पण तुमच्या अवतीभोवती एवढ्या कमनीय बांध्याच्या सुंदर असताना तुम्ही माझ्याच प्रेमात कसं पडता? वो क्या है माधवी जी, अब दिल लगे गधी से तो परी भी क्या चीज है. तेच म्हणते ना मी. एवढ्या पर्या तुमच्या भोवती असताना एका गाढवीच्या प्रेमात पडण्याचा गाढवपणा तुम्ही कसा केला? अगं तू माणूस तसा सोडला होतास. गायब झालं काय केलं? खरंच. हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे. हाती धनुष्य ज्याच्या त्याला कसे कळावे. हृदयात बाण ज्याच्या त्यालाच दुःख ठावे. हिरपा कटाक्ष भोळा आम्ही असे दिवाळे मी ओळखून आहे सारे तुझे बहाणे. तुला सांगते, ह्या गाण्याने सगळी भानगड केली होती. हे किती दिवसांनी ऐकलं हे गाणं. तुझं ना सगळ्यात सक्सेसफुल गाणं होतं हे. पहिलं बक्षीस मिळालं होतं मला. त्यासाठी नाही म्हणत आहे. तू मुलींना उद्देशून जेवढी गाणी म्हटलीस ती सगळी फुकट गेली. फक्त ह्या गाण्याने तुला मुलगी पडली. मुलगी आधीच पटलेली. ए नाही हा, म्हणजे मुलगी तुझ्या प्रेमात होतीच पण तुला ते जाणवलं. हे गाणं म्हणताना तुला ते पहिल्यांदा जाणवलं. नंतर मग तू म्हणाला होता कौन है जो सपनों में आया, कौन
है जो दिल में समाया, लो झुक गया आसमां भी, इश्क नया रंग लाया, वो प्रिया मला बघून जेव्हा प्रिया म्हणालास ना तेव्हा अंगावर अगदी काटा आला होता. तरीही इकडे तिकडे बघत होती. कुणी प्रिया नावाची मुलगी आहे का म्हणून. खरंच रे, कारण तू नेहमीच कोणातरी मुलीला उद्देशून गाणी म्हणायचंस. ए मला सांग, आमच्या पिकनिकच्या अंताक्षरी जेव्हा तुला कळलं की सुरेखा बेंजोवाल्यामध्ये अडकली तेव्हा तू कुठला गाणं म्हणाला होतास? कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, तब तुम मेरे पास आना प्रिय, मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए. अजूनही आहे का रे दरवाजा उघडा तिच्यासाठी? ए, चुप कर. काय ए, आणि आपल्या सेंड ऑफ पार्टीच स्नेहासाठी कुठलं गाणं होतं? काय होतं ते? आठव? हाँ, चीज कयामत भी है, लोगों से सुना करते, तुम्हें देख के हमने माना, वो ठीक कहा करते, वो ठीक कहा करते. चालू कुछ ऐसे बला का जादू, सौ बार संभाला दिल को पर होता रहा बेकाबू. तारीफ करूं क्या उसकी जिसने तुम्हें बनाया. आणि ती नाही रे, मी ना तुला माझा फक्त एक मित्र मानते, एक चांगला मित्र असं म्हटल्यानंतर मग तू कुठलं गाणं म्हणाला होतं? हम छोड़ चले हैं महफिल, याद आए कभी तो मत रो. हम छोड़ चले हैं महफिल को, याद आए कभी तो मत रो. इस दिल को तसल्ली दे दे, घबराए कभी तो मत त्या स्नेहाने खरं तर उपकारच केले माझे. स्नेहा काय, नूतन काय किंवा डॉली काय, आमचं प्रेम जुळलेलं असतानाही तुझी प्रेम प्रकरण मात्र चालूच होती. ए, बिलकुल नाही. प्रेम प्रकरण म्हणजे असंच रे, प्रपोज करणं, ब्रेकअप होणं. तुला सांगते, तुला ना जेव्हा प्रपोज करायचं असेल तेव्हा तू रफीची गाणी म्हणायचं आणि ब्रेकअप झाल्यावर मुकेशची गाणी. तेवढ्यावरूनच ओळखायचे मी की तू होतच होतास. रफी, मुकेश, किशोरदा, क्या गाने थे वो. जिंदगी का हर एक रंग उनके ही गानों से महकता था. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. ओ मन्नाडे भी ना कभी कभी तकलीफ थी. जिंदगी कैसी ये पहेली है, कभी हंसाए कभी. जिंदगी एक पहेली है. अहो, ती पहिली बघा आधी. हो, फोन वाजतोय तुमचा. बघा, कुणी नवी सहेली असेल. कुछ भी मत कहो. हाँ, मैं. आप कौन बोल रही है? सानिया? कौन सानिया? हाँ, मैं माधवी बोल रहा हूँ. सानिया गुप्ते जी? कौन सानिया गुप्ते जी? मैं किसी सानिया गुप्ते को नहीं जानता. हाँ, ऐसा? मेरी क्लासमेट सानिया डिसूजा. अरे ऐसा कहो ना, अब पहचान गया. हाँ हाँ. अरे आपको कैसे भूल सकता हूँ.
जिंदगी में सबसे पहले मैंने आप ही को तो प्रपोज किया और आपने मुझे ठुकराया था उस गधे इमरान खान के लिए। अरे लेकिन तुम खान नहीं बनी, गुप्ते कैसे बनी? हाँ, गुप्ते इमरान से ज्यादा पैसे वाला है। मुबारक हो, मुबारक हो। हाँ तो आज मुझे कैसे याद फरमाया? ऐसा मेरे यहाँ आ रही हो? अरे आओ आओ। नहीं, मेरी बीवी कुछ नहीं कही। अरे तुम्हारे जैसा थोड़ी, मैंने तो उसी से शादी की है। तो अब कहाँ हो? कैलाश नगर। अरे तो वहां से यहाँ 10-15 मिनट में कैसे पहुंचोगे? अरे 2 घंटे का रास्ता है। हाँ नहीं, मैं कैलाश नगर में नहीं रहता। मेरा घर तो यहाँ वृंदावन गार्डन में है, गोकुल धाम अपार्टमेंट। हाँ क्या? इतनी दूर नहीं आ सकती? इतना टाइम नहीं है? हाँ ठीक है, अगली बार टाइम लेके आना। हाँ वो है, बैठी हुई है। हाँ मैं उसे बता दूंगा, वो थोड़ी बिजी है अपने कामों में। मैं उसे बता दूंगा। ओके चलो बाय, मिलेंगे। ठीक है। हाँ सानिया डिसूजा का फोन था। तुम जानते हो ना उसे? पूरी तरह। आपका पहला प्रपोजल? अरे बहुत इनोसेंट था मैं उस टाइम। आज भी वैसे ही हो। मतलब? जानते हो सानिया ने गुप्ते से शादी क्यों की? अरे पैसों के लिए। वो गुप्ते के पास इमरान से ज्यादा पैसा है। हाँ अब होगा शायद, पर जब शादी की थी तब नहीं था। तुम उनके शादी के बारे में जानती थी? बिल्कुल, सब कुछ जानती। सबका मतलब? इमरान ने सानिया को यूज किया और फिर उसे कॉलगर्ल बना दिया। उससे छुटकारा पाने के लिए सानिया को बॉडीगार्ड की जरूरत थी और गुप्ते आर्मी में। बापरे, हे तर मला माहीतच नव्हतं। होता है ऐसे। मग तिने मला का फोन केला होता? अब मुझे क्या पता, फोन पर बात तो आपने की है ना उससे, मैंने नहीं। अगं मी तुझ्याकडे फोन देणारच होतो। रहने दो माधवजी। अगं खरं, पण आपण कैलास नगर मध्ये राहत नाही म्हटल्यावर तिनं फोन ठेवण्याची घाई केली आणि तिच्या बोलण्यात मला थोडं विचित्रही वाटलं। विचित्र का? हे आपल्याकडे यायला निघालेली, आपण कैलास नगर मध्ये राहत नाही म्हटल्यावर एकदम बदल। पण आपला कैलास नगर मध्ये फ्लॅट नाही, मग तिला कोणी सांगितलं का आपला कैलास नगर मध्ये फ्लॅट आहे? लोकांना माहित आहे आपला कैलास नगरला फ्लॅट आहे ते। मला कसं माहित नाही? मला माहित आहे। तो फ्लॅट काय तुझ्या बापाने दिलाय? माझ्या बापानं नाही, मग? फ्लॅट मालकाच्या बापानं दिलाय। पण आपला काय संबंध? हरीशचा, आपल्या मुलाचा फ्लॅट आहे कैलास नगर। दुकान विकायला लावून फ्लॅट घ्यायला पैसे दिले, त्या पैशांचा तो फ्लॅट जिथे आपणही राहायला जाणार होतो 5 वर्षापूर्वी, तो आपला फ्लॅट, आपल्या हरीशचा। हे बघ, हरीश आपला मुलगा नाही। मी असं म्हणू शकत नाही। फक्त तुझा मुलगा असेल। माझा मुलगा? हो। तुमचा नाही? नाही। मग मी का पुन्हा दुसऱ्या बरोबर झोपले होते? मला माहित नाही। काय? हे बघ, हरीश माझा मुलगा नाही, तुझाही नाही। हरीश आपला मुलगा नाही। रक्ताचा नाता असं नष्ट होऊ शकत नाही। नाती मांडणार असतात, मी त्याला माझा मुलगा मानत नाही। अहो पण पैशासाठी बापाला फसविणाऱ्याला मी माझा मुलगा मानू शकत नाही। नाही, अपेक्षा Something is rotten in the state of Denmark. माधव, A pound of flesh. A pound of flesh, a pound of flesh. माधव, The dog bark at me when I pass. माधव प्लीज To be or not to be, that is the question. कंट्रोल योरसेल्फ प्लीज। This world is a stage and we all are actors. माधव प्लीज बी कूल, शांत हो। Thank you.
शेक्सपियर आवडायचा. माणसांच्या स्वभावाबद्दल खूप बोलायचं होतं. पण मला कधी नाटक जमलं नाही. त्यामुळे त्याचे डायलॉग रंगमंचावर अनुभवायचं भाग्य मला कधीच लागलं. You never acted on stage. बरं, रफी, मुकेश, किशोरदा यांनीही कधी शेक्सपियरची गाणी म्हटली नाही ना ग. त्यामुळे मला ते म्हणतात. मग मी आपली हिंदीच गाणी म्हणते. हे तुला आठवतं मी सानियासाठी कुठलं गाणं म्हटलं होतं? कुठलं? लाल छड़ी मैदान खड़ी, क्या खूब लड़ी, क्या खूब लड़ी, हम दिल से गए, हम जा से गए, बस आंख लड़ी और बात बड़ी. पण बात काही आगे पडलीच नाही. नाही ना ग. जेव्हा मी तिला सांगितलं ना की तू मला आवडते, तेव्हा तीही म्हणाली की तूही मला आवडतोस. हो ग. मग म्हणाली की तुझ्या आधी मला त्या इम्राननं विचारलं. मी त्याला हो म्हटलं. म्हणजे इम्रानच्या आधी तू तिला विचारलं असतंस तर ती तुला हो म्हणाली असती. असा अर्थ झाला ना. मग मी तिला सांगितलं की तू त्याला नकार दे, तर ती एकदम घाबरली. खबर. हो, म्हणजे तिच्या घाबरण्याचं कारण मला आता कळलं. म्हणजे तू मगाशी म्हटलं ना ते तिच्या कॉल गर्ल होण्याबद्दल. तरी मी नादिराला म्हटलं होतं. नादिरा? हो, नादिरा तो इम्रान फार मला डेंजरस वाटतो. अगं त्याची बरीचशी प्रकरणं मला माहित होती. त्याचं ते पुष्पा मॅडम बरोबरचं लफडं सुद्धा मला माहित होतं. मी म्हटलं होतं तिला. कुणाला? नादिराला. पण तिने माझं फारसं काही ऐकलं नाही. तिने मला सरळ नकारच दिला. मग तू काय केलंस? मी काय करणार, तिचा विचार सोडून दिला. कुणाचा? नादिराचा. अरे मग सानियाचं काय झालं? कोण सानिया ग? सानिया डिसोजा? सानिया डिसोजा. अरे सानिया डिसोजा तुझी क्लासमेट जिचा आता तुला फोन आला होता. अगं नादिरा डिसोजा ती. आणि सानिया गुप्ते? नादिरा गुप्ते. अगं सांग, नादिरा मला वाटतं कैलास नगरला आली होती. तिला वाटलं आपण तिथे राहतो म्हणून ते त्या भेटून जायला बघत होती. पण आपला कैलास नगर मध्ये फ्लॅट नाही. मग तिला कोणी सांगितलं ग आपला कैलास नगर मध्ये फ्लॅट आहे? ए नादिरा कशी दिसत असेल ना आता? पैसा आहे म्हटल्यावर मेंटेन केलेलं असेल स्वतःला. हेअरस्टाईल, स्किन लाईट, मॉडर्न ड्रेसेस, मेकअप. तुला सांगतो श्रीमंतीचं प्रदर्शन करणारी दुगणी आहे ती सगळी. स्वतःला वयापेक्षा कमी दाखवण्याची. तुला नाही का तुझी बायको म्हातारी वाटत? नाही नाही, अजिबात नाही. पण मला सांग, हे वाढलेलं वय टाळण्यासाठी हा एवढा आटापिटा कशाला करायला होता? मी फक्त बायकोला केस तेवढे काळे करायला सांगतो, तेही म्हातारे वगैरे दिसून निराशा बनत येऊ नये म्हणून. पण चांदण लुकलुकायला लागलंय, लक्ष आहे ना? पौर्णिमा व्हायची वाट बघू नकोस, आपल्यासाठी अमावस्या झाली. एवढं तरी यंग दिसलंच पाहिजे बाबा, नाहीतर तुमचा काय भरोसा? जाल कोणी दुसरीकडे. सवय आहे ना आयुष्यभराची. हो ना, मला सवय आहे. आणि तू कधी माझ्याशिवाय दुसरीकडे बघितलंच नाहीस की काय? सती सावित्री चढू. ही बाबा सती सावित्री झालं. उगाच कुठं कशाला बोलू. म्हणजे तूही मग तुम्ही फिरणार इकडे तिकडे, कुंकणार तिकडे, मग आम्ही का बसावं रिकाम तिकडे? पण कोणाबरोबर? अरे जास्त काही गेला माधव कुणीकडे आणि पाणीच पाणी चहूकडे. काय का उलट म्हणतेस, पाणीच पाणी चहूकडे आणि गेला माधव कुणीकडे, असं आहे? अरे ते तुमचं गाणं झालं. पण माझ्या आयुष्यात गेला माधव कुणीकडे आणि पाणीच पाणी चहूकडे असंच घडत होतं. म्हणजे बघ, माझा माधव कुठल्या गोपीची ड्रेपरी घेऊन कुठल्या कदंबावर असायचं हे कळतच नाही. आणि माझ्या भोवती तर पाणीच पाणी. मग मी त्या पाण्यात थोडीशी डुंबले तर काय बिघडलं? ते आपलं बिघडलं काय नाही ग, पण हे कधी आणि कसं घडलं? फार काही नाही. कधी पिकनिकला जाताना तर कधी सिनेमा मला व्हायचा थोडासा रोमांस. पण कुणाबरोबर? क्युरिओसिटी. क्युरिओसिटी नाही का, म्हणजे आपलं सहज असं विचार म्हणून. अरे आपलेच मित्र असायचे. तू काही त्यावेळेला मला दाद देत नव्हतास. मग सिनेमा वगैरे एकटी कशी बघणार? आजूबाजूच्या खुर्च्या रिकाम्या थोडीच राहतात. त्यापेक्षा आपलेच मित्र सोबत असलेले बरे. एखाद दुसरा रोमॅन्टिक सिनेमा बघताना व्हायचा थोडासा रोमांस. हे पण सगळं टेम्पररी. कुठलंच प्रेम प्रकरण नाही. आणि तू मला होकार दिल्यानंतर तर कुणाबरोबरच नाही. पण मी तुला होकार कधी दिला? तुला सुरेखाने नकारला तेव्हा. अगं पण
पण तिनं मला न करायला मी तिला स्वीकारलं कधी होतं? स्वीकारण्याआधीच न काढलं. बरं केलं तिनं, मला चांगली पार्टनर मिळाली. काय सांगता? हं. पण तिची मात्र वाट लागली. कुणाची? समिधाची. समिधा? हो. अगं मी जीव तोडून गात होतो तिच्यासाठी, पण तिनं मला बघितलं नाही, त्या बँजोवाल्याला बघितलं. सुरेखानं. अगं समिधानं, अगं त्या बँजोवाल्यानं कितीही गाणी वाजवली ना तरी त्याचा आवाज येतो. माझ्याकडे रफी, मन्नाडे, किशोरदा अशी व्हरायटी होती. तो बँजोवाला शेवटपर्यंत बँजोवालाच आहे. फरक काय, तर आधी दुसऱ्यांसाठी बँजो वाजवायचा, नंतर त्याने स्वतःची पार्टी केली. एवढीच. आणि सुरेखा? समिधाने एका प्रायव्हेट फॉर्म मध्ये कारकुनी शिकायला, नंतर सर्वसामान्य आयुष्य जगत गेली. व्हरायटी नाही. तुम्ही एवढी काय व्हरायटी साधली तू? दुकानवालेच तर राहिला. हे त्यातही व्हरायटी आलीच ना. कशी? बघ, आधी स्टेशनरी शॉप, नंतर टाईप रायटिंग पासून डीटीपी पर्यंत, मग कॉम्प्युटर शॉप, नंतर सायबर कॅफे. व्हरायटी आहे की नाही? त्या समिधाच्या नवऱ्यासारखं नाही. पण आता बघ, मस्त एकदम रिटायर्ड लाईफ जगते. मुलाने दुकान विकायला लावून कंपल्सरी रिटायरमेंट दिल्यामुळे. फ्लॅट घेण्यासाठी दुकान विकायला, फ्लॅट आपल्या ताब्यात घेऊन आपल्यापासून वेगळा असेल, फल्लक केलं. मी सुद्धा समिधापेक्षा वेगळी ठरली नाही. म्हणजे आधी क्लर्क, मग टीचर आणि शेवटी हेडमिस्ट्रेस म्हणून रिटायर. समिधा एका बाबतीत आपल्यापेक्षा सुखी आहे का? कुठल्या बाबतीत? मूल नाही. पण ह्यात कसलं सुख? मुलाकडून होणारं विश्वासघाताचं दुःख तरी तिच्या आयुष्यात. सुखी आहे की आपण फोन वाजतोय तुमचा. उचला. हॅलो. हो, मी माधवच बोलतोय. आपण अजित, अरे किती वर्षाने ऐकतोय तुझा आवाज. हा ट्रान्सफर होऊन गेल्यावर नाहीच ना. हा बघ, सध्या काय करतोस? रिटायर्ड. वा वा, छान छान छान. मग आज कशी काय आठवण झाली? हो असं, सध्या इथेच नाही होणार आहे. छान छान. अरे असं काय विचारतोस? मी माझा फ्लॅट विकून कुठे जाणार? कैलासनगरचा फ्लॅट. हे बघ म्हणजे तुला कोणी सांगितलं माझा कैलासनगर मध्ये फ्लॅट आहे? हे बघ, माझा कैलासनगर मध्ये कुठलाच फ्लॅट नाही. नाही, माझा कैलासनगर मध्ये कुठला मुलगाही नाही. माधव, हे बघ, मी तुला एकदाच सांगतो अजित, माझा कैलासनगर मध्ये कुठला फ्लॅट नाही आणि मुलगाही नाही. प्लीज मला ऐका. शांत हो. बस बस. अठरा वर्षे झाली ना आपण इथे राहायला आलो त्याला. 18 झाली. झाली तर. आपण इथे राहायला आलो होतो तेव्हा ही कॉलनी अगदी नवीन होती. फारसे इथे कोणी राहायला आलं नव्हतं. कंटाळा यायचा सोबत. शाखा होती आपल्या शेजारी. तुमचा विरंगुळा. तुला सांगतो, विशाखा म्हणजे गंमत होती. मनातील ताण तणाव कधीच चेहऱ्यावर येऊ देते. तुम्ही काही त्याच्या प्रेमातच पडला होता. कुणीही प्रेमात पडावं असंच रसायन आहेस तो विशाखा. तुला कसं जमायचं ते? काय ते? असं गमतीनं आयुष्य जगणं. मी कधीच काही गमतीनं करत नव्हते. मनाला वाटते त्याप्रमाणे बोलते. पण आतलं सगळं आतच ठेवायचं. तुम्ही बघितलं की ते कित्येक वेळा. कधी कधी मीही उघडून दाखवलं.
मलाच का दाखवलंस? प्रेम करते मी तुमच्यावर. माझ्यावर कशी काय प्रेम करू शकतेस? का नाही? हे बघ, माझं लग्न झालं, माझ्या बायकोवर माझं प्रेम आहे, माझा एक मुलगाही आहे आणि मला नाही मी आवडत. आवडतेस ना, पण पण काय, तुमचं तुमच्या बायकोवर प्रेम असूनही तुम्हाला मी आवडू शकते. मग माझं माझ्या नवऱ्यावर प्रेम नसताना मी तुमच्या प्रेमात का पडू नये? का? तुझं तुझ्या नवऱ्यावर प्रेम नाही? का असायलाच हवं. नाही, पण नाही करत मी त्याच्यावर, तोही नाही करत माझ्यावर. आमचा काही प्रेमविवाह नाही. अगं, पण नवरा आहे तो तुझा. पण त्याआधी तो कंपनीचा सेल्स मॅनेजर आहे, सतत फिरतीवर असणार. आठवडाभर घरातून गायब असतो. आणि मग तू? एकटीच असते. दिवसभर नोकरीमुळे वेळ जातो. आणि रात्री? एकांगी. हे तुला भीती नाही वाटत? कसले? ते रात्री एकटं झोपायची. त्यात काय मोठंसं? रात्र खात नाही तुला? त्याला काही इलाज आहे का? आता आलंय माझ्या नशिबी तर. अगं, पण स्त्रीनं रात्री एकटं झोपायचं तू म्हणजे? येतोस मी? झोपायला? मी? हो, आवडेल मला. माझी काहीच हरकत नाहीये. काहीतरीच काय हट. हा, पण माधवीला हवा असतं ना. म्हणजे माधवीचा कधी मूड नसेल किंवा ती कुठेतरी गेली असेल तेव्हाही आवडेल मला तुझ्यावर प्रेम करायला. तू म्हणजे अगदी ना रोड मॅपच दाखवतेस ग. पण माझा नवरा घरी असताना मात्र नाही. ओ, म्हणजे नवऱ्याचं प्रेम आहे तर? मी काही त्याला टाकलेलं नाहीये. आणि तसंही हा फ्लॅट त्याचाच आहे. त्याचं भाडं वसूल करायचं असतं त्याला. पुरेपूर वसूल करतो तो भाडं. आणि खरं म्हणजे मलाही तो त्या क्षणी खूप आवडतो. एरवी मी नाही प्रेम करत त्याच्यावर. अगदी येणे विचित्र आहे हे सगळं. विचित्र काहीच नाहीये. मी त्याला शरीर सुख देऊ शकते, पण मूल नाही देऊ शकत. म्हणजे वान जाईल. शका? सत्यस्थिती स्वीकारावीच लागते. शका, तुझ्या ह्या दुःखाची मला कल्पना नव्हती. आणि हे दुःख किती तीव्र असेल याची मी कल्पना सुद्धा करू शकतो. करूही नकोस. उगाच कशाला डोक्यावर ताण घेतो. मी तरी नाही घेत बाबा. हे किती सहजपणे बोलतेस का तू हे? अरे, आपला त्याच्यात काही तिलाच आहे. आता परिस्थिती स्वीकारली म्हणजे हे दुःख वगैरे काही नाही वाटत. पण मूल हवं का? दत्तक घेऊ शकते का? तो एक उपाय झाला. पण नाही घेणार. का? नकोय मला. तुला मुलं नाही आवडत? आवडतात ना. मग? पण छोट्या मुलांपेक्षा तुझ्यासारखी मोठी मुलं जास्त आवडतात. वयात वाढलेली पण प्रेमात निरागस बाळ असणार. आवडतं मला अशा मुलांबरोबर खेळायला. तूही आवडतोस मला. खेळशील ना माझ्याबरोबर असाच? हो, खेळेन ना. मलाही आवडतेस. पण मूल हवंच का? म्हातारपणीचा आधार. तुला पक्की खात्री आहे का तुझा मुलगा तुला म्हातारपणे आधार देईल म्हणून? हो, शिकतोय तो. MBA झाला. मला म्हणाला, बाबा तुम्ही आता रिटायर्ड व्हा, तुमचं सायबर कॅफे बंद करा, ते विका, आपण शहरात एक मोठा फ्लॅट घेऊ. मी विकलं तिकडं. पैसे दिले का? त्याने शहरात एक मोठा फ्लॅट घेतला. तो तिथं राहू लागला. मी इथंच. माझ्याकडे पैसे वगैरे काही नाही. बायकोच्या पेन्शनवरती जातो. तो आम्हाला तिथं कधी नेतच नाही. त्याच्या त्या बायकोला आवडत नाही म्हणे. तो गैलाच नाही का? आणि मी इथं कफनलं. माझी मला वाटतं तो आपला कैलास नगरचा फ्लॅट विकतोय का? हे माझ्या पैशाचा फ्लॅट तो विकणार. आणि नाही इथं आपला मुलगा आहे म्हणून. तो नालायक माझ्यासाठी गेलाय का? म्हणते का? म्हणते. एक्साइट थोडा घाबरवता मला. किती तो राग. हा, स्फोट होईल का म्हणून भीती वाटते. श्रेणी नसतं का? आतून एकदम असं ऊन म्हणून येतं. पण किती
निघा. निचरा व्हायलाच हवा, निचरा व्हायलाच. हात परत साचले, ऍसिड पण बंद. माझ्याही मनात बरंच दुखलं. निघून यायला, मोकळं व्हायला हवं. असं म्हणून माधव समोर मी नाही उन्मळू शकत. म्हणजे तो कोसळताना मीही उन्मळले तर सावरायचं कुणी, कुणाला आणि कसं? माधवी, खूप कठीण असतं ते प्रसन्न. प्रसन्न? मला माधवला सांभाळायचंय. त्याने त्याच्या आयुष्यात खूप खस्ता खाल्ले आहे, खूप नकार झेलले आहे. हे बघ, मला कळतं ते माधवी, तुला पण काहीच माहित नाहीये प्रसन्न. तू आत्ता आलायस आमच्या आयुष्यात. लग्नानंतरची काही वर्ष आमच्यासाठी खूप कठीण होती, खूप निराशाजनक स्थिती होती. पण तो डगमगला नाही, हिमतीनं उभा राहिला. त्याने आपलं आयुष्य फार कष्टानं उभं केलं आणि या सगळ्या आयुष्याचं मोल त्याच्या मुलानं लुटावं व त्याला फकीर बनवावं. हे बघ, रस्त्यावर नाही आला कळलं? माझ्या नोकरी स्वतःच्या हाताने मुक्तपणे ऐश्वर्य वाटणारा माधव आज त्याला माझ्या पैशावर जगावं लागतं हे खूप आहे त्याला. बायकोकडून पैसे घेणं कमीपणाचं वाटतं. नाही हा. एवढा ऑर्थोडॉक्स नाहीये आणि मीही त्याच्यावरती वेळ येऊ देत नाही. तो मागण्याआधीच त्याच्या अकाउंटवर पैसे जमा करते. इतकं जपतेस त्याला, इतकं सांभाळतेस, इतकं प्रेम करतेस त्याच्यावर, मग जाऊ दे. बोल ना. जाऊ दे का? हल्ली त्या विषयावर बोलणं टाळतो आम्ही. बोल. तुला हेच विचारायचंय ना की मी माधववर एवढं प्रेम करते तर मी तुला माझ्या बेडरूम मध्ये घालू? हो का स्वतःवर. बलात्कार? हो, बलात्कारच. हे बघ, मी बलात्कार केलेला नाही. गुंगीचं औषध पाचून होतं बलात्कार. गुंगीत असल्यामुळे शरीर विरोध करत नाही, त्यामुळे तो सिद्ध होत नाही. पण कोर्टात सिद्ध झाला नाही तरी तो बलात्कारच असतो. हे बघ, मी तुला कुठलाच औषध पाजलेलं नाही. फार झाली भूत ते औषध, प्रत्यक्ष न दिसणार. मानसिक गुंगीत ठेवलंच नाही. हे बघ, खरं बोलत होतो मी. सतत माझ्या सौंदर्याची वाखाणणी करायचंस, मी हवेत जायचं. खरं बोलत होतो ग मी. माझ्या आत्मबलाची तरफदारी करायचास, माझा अहंकार सुखवायचा. खोटं बोलत नव्हतो मी. माझ्यासाठी सहानुभूती दर्शवली, मला त्याची गरज वाटायची. अगं, त्या परिस्थितीत तुझ्या बाजूला उभं राहणं योग्य वाटत होतं मला. विशाखा प्रकरणानं माझ्या मनात असूया निर्माण केलीस. मी काही केलेलं नाही त्यात. मी तुझ्या बोलण्यात गुंतत गेले, तुझ्या आधाराची गुंगी मनावर आली. असूयेनं माधववर सूड उगवण्यासाठी मी माझ्या बेडरूमचा दरवाजा उघडला. तूही मला जे दिलंस जे वेगळं होतं, जे मला माधवकडून कधीच मिळालं नव्हतं, मी हे वाहत गेले. खूप सुखी वाटायचीस तुम्हाला तेव्हा. होतेच, पण विशाखा माधवच्या नात्याची सत्यता मला कळली आणि माझा भ्रमनिराश झाला. प्रतारणीच्या विचारानेच मी प्रकृत केली. आवडायचीच का मला तुला? मीच थांबवलं. माझ्या इच्छेने माझ्यासाठी, माधववरील माझ्या प्रेमासाठी आणि तुझ्या आयुष्यासाठी सुद्धा. माझ्या आयुष्यासाठी वाहवत गेला असतास. एक्स्ट्रा मॅरिटल रिलेशन हा फार घातक प्रकार असतो. अरे, लहान होतास तू माझ्यापेक्षा आणि तुलाही तुझा संसार होता. म्हणून दुपारची रॅश सोडून त्या माधवच्या सायबर कॅफे जाऊन बसायची. हो, तुला टाळण्यासाठी, मुखावर विजय मिळवण्यासाठी. रिकामा वेळ स्त्रीसाठी खूप त्रासदायक ठरू शकतो हे विशाखाच्या उदाहरणानं पटलं होतं. माझ्याशी नाता नाही तोडलंस. कशी तोडणार? आयुष्यात 4 चांगले क्षण तू मला दिले होतेस ते मी नाही विसरू शकत. फक्त शरीर नियंत्रित ठेवलं म्हणजे काही गोष्टी मागे टाकल्या जाऊ शकतात. तुझ्या मुलाला कळलं होतं हे सारं. वयात आला होता तो विशाखाबद्दल जाणत होता. त्याला प्रसन्नबद्दलही कळलं होतं. त्या नालायकाने
त्यानं हे सगळं आपल्या बायकोला सांगितलं व आमचं अस्तित्वच तिच्या समोर कवडीमोल ठरवलं. म्हणूनच ती आम्हाला त्या फ्लॅटवर येऊ देत नाही. आम्ही आमचे 22 लाख त्या फ्लॅटमध्ये ओतून देखील त्याने आम्हाला स्त्री पुरुष म्हणून नालायक ठरवलं, लुटलं आम्हाला, आमच्या आयुष्याची कमाई लुटली. मला दुपारी नेनावी फोन आला होता. नंतर सानियाचा, नंतर अजितचा. सगळे मला फक्त कैलास नगरच्या फ्लॅट बद्दलच विचारत होते का. माधवी, मला वाटतं तो आपला कैलास नगरचा फ्लॅट विकतोय का. माझ्या पैशाचा फ्लॅट तो विकणार. माधवी, काहीतरी कर का. माझ्या पैशाचा फ्लॅट तो. थांबा. हरीश, तो कैलास नगरचा फ्लॅट विकायला काढलायस? बाबांना विचारलंस का? म्हणजे तुझ्या नावावर असला म्हणून काय झालं? तू कायद्याची भाषा आम्हाला सांगू नकोस. हा, आमचेही 22 लाख आहेत त्याच्या. कुठले स्वामी? काय म्हणाले? ती वास्तू तुमच्यासाठी योग्य नाही, मूल होऊ शकणार नाही. वा, नाही, बरोबर आहे. आयटीची मुलं ना तुम्ही, स्वामीवरच भरोसा ठेवा. पण तुम्हाला कशाला हवं रे मूल? ज्यांना आईबाप म्हणजे काय तेच ठाऊक नाही, त्यांनी आईबाप होण्याचं स्वप्न तरी का बघायचं? माधवी, कधीच होऊ नये तुम्हाला. माधवी, वाज राहू दे तुझ्या बायकोची. माधवी, माझी ही कुसाशी स्वान झाली. माधवी, स्वतःच्या बापाच्या आयुष्याला लुटणारा मी जन्म दिलेला नाहीस. तू माझ्यासाठी मेलास, तू आमच्यासाठी मेलास, तू आमचा मुलगा नाहीस. मेला. उद्या आपण 12वर घालूया. माधवी. दरवाजा लावून मी दूध गरम करते. आपण दूध घेऊ आणि झोपू. दूध पिऊन झोपायचं आणि सकाळी उठायचं. ए, उद्या कोण म्हणून? मी विद्याधर. तर मग मी सुविद्या. सांगोडकर. वेशभूषा हर्षा गाढ. रंगभूषा साईमा खान आणि सिद्धी परब. ईशा पंडित, मारिया काब्राल, रश्मिका देसाई, विलिक्षा पिंटो, सनिशा फळदेसाई, मृणाली नाईक आणि श्रेया नाईक. फोंडा एज्युकेशन सोसायटी कॉलेज ऑफ एज्युकेशन सादर करीत आहे कळसूत्री.
यावेळी काय विशेष? आत्मस्तुती नव्हे, पण काळजाच्या धडधडीवरून असं वाटतंय काय? काहीतरी विशेष आकाराला आलं. आणि आकाराला आलाय म्हणजे मंचावर येईल. ते तुमच्यासारख्या दिग्दर्शकांनी ठरवायचं, आमचं काम लिहिण्याचं. पण एक गोष्ट खरी, कोणती? नाटक ही एक बहुअंगी निर्मिती. खरंय. लेखक, दिग्दर्शक ही त्याची महत्वाची अंग. मला मान्य आहे, म्हणूनच तर मी माझ्या नाटकाची कल्पना घेऊन तुझ्याकडे आले. मला जे वाटतं ते मी सांगेन. मला जे वाटतं ते मी सांगायचा नेहमीच प्रयत्न करते. तुला जे वाटतं तेच इतरांना वाटावं असं तुझं म्हणणं. तसंच काही नाही. सांग. मला वाटतं आपण आता या विषयावर बोलण्यापेक्षा नाटकाच्या कल्पनेबद्दल बोललेलं बरं. आपलं लग्न केव्हाच झालंय? काय बोलतेस तू? काळजातलंच बोलते. ज्या दिवशी आम्ही एकमेकांच्या काळजात घर केलं त्या दिवशी आपलं लग्न झालं. साक्षीला हे पसरलेला आभार, अस्ताला जाणारा तो सूर्य आणि हा धावणारा वारा. खरंय, यापेक्षा वेगळं आपल्याला होऊच शकत नाही. पण आता पुढे काय? पुढे पुढे सगळा काळोखच काळोख. असं बोलू नको. तुझ्या या बोलण्याने मला भीती वाटते. आता मनातला भ्याडपणा काढून टाकायला हवा. वेडा आहे मी. फूल कुसकुरूनच टाकायचं असेल तर ते अगोदर उगून बघच कुसकुरावं. पण कधी माया नाही लावली, ती तुमच्या पोराने आमच लावली. तुझ्या पोरामुळेच आमच्या घरात सुख नांदू लागलंय. तो जे काही सांगेल ते करायला मी राजी आहो. जीव द्यायला आणि घ्यायला. मागं पुढं बघणार नाही. पोरा, आज माझे डोळे उघडले. पैशानी सारं काही विकत घेता येतं. या ब्रह्मातच मी आयुष्यभर राहिलो. तुझं म्हणणं खरं आहे. मी लाखो रुपये कमवले असतील, पण लाखामधून एक माणूस जोडू शकलो नाही. ते तू मला एवढ्या तरुण वयात करून दाखवलंस. जात पात प्रतिष्ठा हे सगळं नकली हे मला कळून चुकलंय. मी तुम्हा सर्वांची माफी मागतो. मला माफ करा. पोरा, आजपासून मी माझी सगळी इस्टेट तुझ्या नावावर करतो. तूच तिचा खरा मालक. आणि माझ्या समाधानासाठी मी दोनच गोष्टी करू इच्छितो. पहिली म्हणजे माझ्या सर्व कामगारांना आजच्या दिवसाची आठवण म्हणून मी बोनस जाहीर करतो. आणि दुसरी गोष्ट, मग काय? मग काय? अबॉर्शन. अबॉर्शन? एवढा कावरा कशाला होतोस? ही काय पहिलीच वेळ नाही. पण मनाला पटत नाही. काय? आपलंच घर आपल्याच पैशाने नष्ट करायचं? मी पैशासाठी नाही म्हणत. मी स्वतः काही पैशाच्या पोटी जन्माला नाही आलो. लक्ष्मीच्या पोटी जन्माला आलास. पण श्रीमंतांना सुद्धा भावना असतात. आणि त्या विकायची आणि विकत घ्यायची कुवत सुद्धा असते. देव तुझं बरं करू. इतका हवा नको होऊस. तुझ्याकडून माझ्यावर अन्याय झाला अशी स्वतःची भावना नको करून घेऊस. गरीबाच्या मुलीला आपण फसवलं असं नको समजू. सुंदर मुलीचं सौंदर्य लुटावं असं जसं पैसेवाल्या तरुणाला वाटतं, त्याचप्रमाणे श्रीमंत राजबिंड तरुणाने आपल्याला लुटावं असं गरिबांच्या मुलींनाही वाटतं. आणि तेच समाजाला कळतात ते श्रीमंत आणि गरिबावर केलेले बलात्कार ठरतात. सो माझें नाव वैभवी नायक. आमी PS कॉलेज ऑफ एज्युकेशन रिप्रेझेंट करता. सो एक्सपिरियन्स खूब बरो आशिल्लो आनी सगळ्यांचो टीम वर्क, सगळ्यांचें हार्ड वर्क प्लस आमचो जो सर आसा तांच्यांनी खूब आमकां हेल्प केलें. इतले टायम काडून इतले एफर्ट्स आमी घातला. सो आय होप इट वर्क्स. अँड सेकंड थिंग, हितूंतल्यान आमी ह्या एकांकींतल्यान आमी एक सांगपाक सोदतात की आत्महत्या जी आसा ती करपाक जायना. सो तो एक पार्ट हितूंतलो. आनी दुसरें म्हणल्यार इंटरकास्ट जी मॅरेज बी आसता, सो
ती एक आजुनी एक जातीचे हे आजुनी उरिल्ले आसा. सो ते पण अशें कमी जावपाक जाय. त्यातला एक कमी केला तर खरंच काय चित्राचा तोल बिघडेल. लाठी चालवली, काही घायाळ झाले, काही मेले. रस्त्यात रक्ताची थारोळी झाली. टाळपट डाग असतील रस्त्यावर. या शहराच्या प्रत्येक रस्त्यावर असे कोणीच पुढे आलं नाही. त्या मुलाच्या हातातील सुरा पाहून वाट करून दिली तिला त्याच्याकडे धावायला. प्रत्यक्ष खून होत होता तेच केलं. मला तर बघवतही नाही. तो आला, 4-5 जणांना उडवला. त्याची गरज नाही वाटली त्याला. आता बघा ना, त्याचे तर हातपाय सुटे सुटे झाले. त्याचं तर डोकंच नाही आहे जागेवर. बघा ना. हो, रस्ता सुरक्षित नाही. म्हजें नांव प्रसाद कलंगुटकर. हांव ज्ञानप्रसारक मंडळ महाविद्यालय आनी संशोधन केंद्र आसगांव हेतून सहाय्यक अध्यापक म्हणून काम करता. म्हाजो हो एकांकिकेचो प्रोसेस ओवरऑल अरावंड 6-7 डेजांचो आशिल्लो. सो एकांकिका बरोवच्या पासून ती सादरीकरण पर्यंत जे म्हणजे भुरगे जे येयले ते म्हणजे खूब जाणां तितून फर्स्ट टायमच आसली. म्हणजे फर्स्ट टायम स्टेजीर चडपाची आशिल्ली. आनी दुसरी गजाल प्रोसेस म्हणजे तांकां एकांकिकानूच कन्फ्युजन आसल्या कारणान तांकां पयलीं तें कन्फ्युजन क्लियर करून खूब टायम वचपाक लागलो. गोमंतकाचे आनी वायचे खरेंच उपकार की तेंच्यांनी ही स्पर्धा परत सुरू केली आनी थंयच्यान कितें भुरग्यांक कांयच ना जाल्यार एक प्लॅटफॉर्म मेळपाक लागलो की येवन आमी परफॉर्म करूंक शकता. काहीतरी बळच सापडले. त्या विचाराने तो खूप आनंदित झाला. पण जेव्हा त्याने गळ ओढून पाहिला तेव्हा त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. तर एक चकाकणारा पूर्ण सफेद हस्ती एकमेकात अडकलेला तो सांगाडा होता. स्त्रीचा सांगाडा. तो आपात मस्तक थरथरू लागला. तो स्केलेटन त्याला रोखून पाहत होता. कधी एकदा आपली होडी त्या स्केलेटन पासून दूर नेऊ असं त्याला झालं. तो जोर जोराने भरवू लागला. नदी किनाऱ्या पोचल्यावर त्याने नकळत मागे पाहिलं तर तो स्केलेटन तिथंच होता. मला नकोसा झालाय तू. मला पण. तू मी निघते. डोंट कॉल. माझे गवसल्याशिवाय समाधानच होत नव्हतं माझं. हा आता कधी गवसले नाही ही वेगळी गोष्ट. पण मला मात्र संध्याकाळी खूप भूक लागायची. फॉर गॉड सेक. तू अजून इथे? तू काय करतोस? मला वाटतं गेलीस कायमची. निघणारच आहे मी. तू येतो? मला फार कामं पडली आहेत. फाईन. हे प्लीज 2 वेळा लिहिलंय त्यांनी ब्रॅकेटमध्ये. हो का? हो. प्लीज स्टॉप सेंडिंग अस हाफ रिटन स्टोरीज. हाफ रिटन स्टोरीज पाठवले. खाली टू बी कंटिन्यूड असं लिहायला विसरलाच वाटतं. अरे तुला माझी मदत हवी असल्यास तोंड उघडून सांग मला फक्त. Who's at sea? Who's at sea?
एक दिवस ते तळ स्वच्छ करण्यासाठी पाण्याचा उपसा करतात. सगळं पाणी बाहेर सोडतात, पण त्या पदकाला आधी बाहेर काढायला विसरतात. ओके, आय एम नॉट. पण तू माझ्याकडे लक्ष द्यायला हवं. डू यू लव्ह मी? येस. अति उत्साही होऊ नकोस. साहेबा बोल थोडी मी तुझ्यासाठी गाणं म्हणू का? प्लीज. विसर. दानूच्या लग्नात बरोबर, राईट. मग आता काय लिहितोयस? मजे हा गेला कायमचा बघ. आय कॉल यू लेटर. बस. तुझ्या आदल्या गोष्टीविषयी विचारायचं, ती बदकाची गोष्ट. नमस्कार, हांव शेफाली संदीप नाईक. हांव कॉलेज ऑफ थिएटर आर्ट्स कला एकेडमीज कॉलेज ऑफ थिएटर आर्ट्स पणजे हांगा शिकता 3rd इयरान. ओवरऑल एक्सपिरियन्स टू गूड. मजा आयली आनी ऑडियन्सूय परत इट वॉज लायक व्हेरी इंट्रिगींग. स्पर्धे विशयी म्हटल्यार सगळ्यात पयलीं वी शूड बी ग्रेटफूल आमचें जनरेशन की स्पर्धा सुरू केली परत. YIN, गोमंतक TV, वी आर व्हेरी थँकफूल. एक बूस्ट जाय पडटा, एक फाटीर थाप जाय पडटा आनी एक प्लॅटफॉर्म जाय पडटा. सो तो प्लॅटफॉर्म मेळत जाल्यार म्हाज्या सारकेले आसता खूब जाणां क्रेज आसलेले थिएटरा विशयी. सो तांकां एक प्लॅटफॉर्म दिल्यार पुरो. ते तुमकां कितें तरी अशें बरें व्हडलें म्हणचें ना हांव, पण कितें तरी करून दाखयतली. आनी तें कितें तरी करपा खातीर एक प्लॅटफॉर्म जाय जो गोमंतकान आमकां दिलो. इनफॅक्ट सगळ्यांक दिलो. सो दॅट इज इम्पॉर्टंट आनी वी आर थँकफूल फॉर दॅट.